आपण बघणार आहोत इयत्ता 9वी गणित भाग 1 त्याच्यामधलं पहिलं प्रकरण संच, त्याच्यामधला सराव संच 1.4. ओके, तर आपण पहिलं गणित बघूया. जर नंबर ऑफ ए बरोबर 15, नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर 29 आणि नंबर ऑफ ए छेद बी बरोबर 7 असेल तर नंबर ऑफ बी बरोबर किती? ओके, इथं आपल्याला उत्तर काढायचं आहे, नंबर ऑफ बी काढायचं आहे. त्यांनी काय दिलं आहे? नंबर ऑफ ए बरोबर 15. ओके, तर जेवढं दिलं आहे आपल्याला इकडे तेवढं आपण लिहून घेऊया. नंबर ऑफ ए बरोबर 15, त्याच्यानंतर नंबर ऑफ ए संयोग बी बरोबर 29 आणि नंबर ऑफ ए छेद बी बरोबर किती? 7. ओके, त्याबरोबर नंबर ऑफ बी बरोबर किती? प्रश्नचिन्ह. ओके, तर इकडे आपल्याला माहिती पाहिजे की ए संयोग बी म्हणजे काय. ओके, नंबर ऑफ ए संयोग बी म्हणजे संच ए आणि संच बी मध्ये असणाऱ्या एकूण संख्या. ओके, त्याला म्हणतात नंबर ऑफ ए संयोग बी. ते आपल्याला नंतर समजेलच. त्याचप्रमाणे नंबर ऑफ ए छेद बी म्हणजे ए आणि बी मध्ये असणाऱ्या समान संख्या, त्या म्हणजे किती? 7. ओके, तर याच्यामध्ये एक सूत्र आहे, ते आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. ते आपण बघूया कोणतं सूत्र आहे. नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी बरोबर वजा नंबर ऑफ ए छेद बी बरोबर नंबर ऑफ ए संयोग बी. ओके, हे आपल्याला सूत्र लक्षात ठेवायचं आहे. या सूत्रानुसार आपल्याला गणित सोडवायचं आहे. ओके, आता नंबर ऑफ ए किती दिले? 15 अधिक नंबर ऑफ बी किती दिले? नंबर ऑफ बी आपल्याला प्रश्नचिन्ह येते. ओके, त्याचप्रमाणे नंबर ऑफ ए छेद बी किती दिले? 7. हे बघा इकडे. आणि त्याचबरोबर नंबर ऑफ ए संयोग बी किती दिले? 29. ओके, तर आपण बी इथेच ठेवूया आणि ते नंबर ऑफ बी लिहून ठेवूया. ओके, 15 वजा 7 किती? 15 वजा 7 किती होतात? 8 अधिक 8 बरोबर 29. नंबर ऑफ बी बरोबर हे 8 आपण इकडे नेऊया. 29 वजा 8 किती होतं? 21. म्हणजे नंबर ऑफ बी बरोबर किती येणार आहे? 21. ओके, अशा प्रकारे पहिला प्रश्न सॉल्व्ह झाला आहे. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. तर दुसरा प्रश्न कोणता आहे? एका वसतिगृहात 125 विद्यार्थी आहेत. त्यांपैकी 80 विद्यार्थी चहा घेतात, 60 विद्यार्थी कॉफी घेतात आणि 20 विद्यार्थी चहा व कॉफी ही दोन्ही प्रकारचे पेय घेतात. तर एकही पेय न घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढा. तर आपल्याला इकडे बघायचं की जेवढं त्याने दिलं तेवढं आपल्याला या सूत्रामध्ये या सूत्रासारखं लिहून घ्यायचं. ओके, आता एका वसतिगृहात 125 विद्यार्थी आहेत, म्हणजे संपूर्ण 125 विद्यार्थी आहेत. तर त्यापैकी 80 विद्यार्थी चहा घेतात, म्हणजे नंबर ऑफ ए बरोबर 80 विद्यार्थी घेऊया आपण. पहिले 80 विद्यार्थी चहा घेणारे, 80 चहा घेणारे विद्यार्थी. त्यानंतर दुसरे 60 विद्यार्थी कॉफी घेतात. हे 125 विद्यार्थ्यांमधले. तर नंबर ऑफ बी बरोबर 60 कॉफी घेणारे विद्यार्थी, 60
कॉफी घेणारे विद्यार्थी. त्याच्यानंतर नंबर ऑफ आणि 20 विद्यार्थी चहा व कॉफी ही दोन्ही प्रकारची पेय घेतात. ओके, म्हणजे चहा आणि कॉफी दोन्ही प्रकारचे पेय घेतात म्हणजे समान. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं नंबर ऑफ ए छेद बी म्हणजे समान घटक ए आणि बी मधले. ते कोणते आहेत? 20 विद्यार्थी. आणि तर एकही पेय न घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढा. आता एकही पेय न घेणारे विद्यार्थी आपण काय म्हणू येते? नंबर ऑफ सी. ओके, हे कोण? एकही पेय न घेणारे विद्यार्थी. ओके, नंबर ऑफ सी म्हणजे एकही पेय न घेणारे विद्यार्थी. आता एका वसतिगृहात 125 विद्यार्थी आहेत म्हणजे नंबर ऑफ ए संयोग नंबर ऑफ बी चहा घेणारे विद्यार्थी ए, कॉफी घेणारे विद्यार्थी बी आणि एकही पेय न घेणारे विद्यार्थी सी. नंबर ऑफ ए संयोग बी संयोग सी बरोबर 125 विद्यार्थी. ओके, तर आपल्याला इथे ह्या सूत्रानुसार गणित सोडवायचं आहे. तर ते सूत्र कोणतं बघितलेलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये? नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी अधिक नंबर ऑफ सी घेऊया आपण, कारण सी पण आहे ना याच्यामध्ये, म्हणून वजा नंबर ऑफ कॉमन विद्यार्थी किती आहे? ए छेद बी. सी मधला नाही कॉमन, त्याच्यामुळे सी आपल्याला नाही घ्यायचं इथे. बरोबर नंबर ऑफ ए संयोग बी संयोग सी. त्या नंबर ऑफ ए किती दिलाय? 80 विद्यार्थी अधिक नंबर ऑफ बी किती दिलाय? 60 विद्यार्थी. नंबर ऑफ सी किती दिलाय हे आपल्याला काढायचं आहे. वजा नंबर ऑफ ए छेद बी किती दिलाय? 20 विद्यार्थी. आणि नंबर ऑफ ए संयोग बी संयोग सी विद्यार्थी किती दिले? एकूण 125 विद्यार्थी. ओके, आता आपल्याला बेरीज करायची आहे. 80 अधिक 60 किती? 140 वजा 20 अधिक नंबर ऑफ सी बरोबर 125 विद्यार्थी. 120 नंबर ऑफ सी अधिक 120. 140 मधून 20 गेले 120 बरोबर इथे 125 आहेत. 125 विद्यार्थी. आता नंबर ऑफ सी बरोबर किती? 125 इकडे आहेत, हे 120 इथे नेऊया आपण, म्हणजे वजा होतील ते. 125 वजा 120 विद्यार्थी. आता नंबर ऑफ सी किती आलं? 5 फक्त. म्हणजे एकही पेय न घेणारे विद्यार्थी किती आहे? 5 विद्यार्थी. ओके, हे उत्तर आहे तुमचं. आता आपण पुढचा प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.